Good morning, students. So now we will, as I already told you, 11.6 is deleted from our syllabus. So we will start with the 11.7 now. So the topic is microbes in human welfare. Now, biotechnology is the application of scientific and engineering principles for the process of processing of materials by biological agents to provide goods and service to humans or for the human welfare. ओके, बायोटेक्नॉलॉजी हे असं ॲप्लिकेशन आहे सायंटिफिक आणि इंजिनिअरिंगचं प्रिन्सिपल्सचं, आणि त्यामध्ये मटेरियल्स जे आहेत त्यांचं प्रोसेसिंग केलं जाईल बायोकेमिकल एजंट्सने, आणि त्यामुळे आपल्याला ह्युमन्सला गुड्स मिळेल आणि सर्व्हिस मिळेल किंवा ह्युमनचं वेलफेअर होईल. Okay, there are variety of microorganisms like algae, fungi, bacteria, viruses, protozoans, nematodes, and their products that exhibit beneficial activities which are used for human welfare of the humans in respect to food, health, industry, agriculture, medicine, biocontrol, etc. Now, these organisms are used variously in food and feed technology, then industry, waste utilization, energy, etc. आता खूप सारे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, जसे अल्गी आहे, फंगस आहेत, बॅक्टेरिया, व्हायरस, प्रोटोझोन्स, निमॅटोड्स आणि त्यांचे प्रोडक्ट हे आपल्याला त्यांच्यापासून बेनिफिशियल ॲक्टिव्हिटीज होतात, आणि या ॲक्टिव्हिटीज वापरून ह्युमनचं वेलफेअर केलं जातं फूड, हेल्थ, इंडस्ट्री, ॲग्रिकल्चर, मेडिसिन आणि बायोकंट्रोलच्या फील्डमध्ये. ओके, आता हे जे ऑर्गॅनिझम्स आहेत जे फूड म्हणून वापरले जातात, हे फूडमधून वापरले जातात, आणि त्याच्यामध्ये फीड टेक्नॉलॉजी येते, इंडस्ट्री येते, वेस्ट युटिलायझेशन येते, अँड एनर्जी वापरली जाते. नाव फर्स्ट वी विल स्टार्ट विथ द मायक्रोब्स इन food preparation. Now the development of biotechnology occurred in two phases: traditional till 1971 and modern, that is after 1970. Okay, now the traditional biotechnology is based on the fermentation principle by using fermenting bacteria, and this were used in the preparation of different indigenous fermented food products. Okay, पहिल्यांदा आपण मायक्रो ऑर्गॅनिझम्स फूड प्रिपरेशनसाठी काय वापरले जातात. जे टेक्नॉलॉजीचं बायोटेक्नॉलॉजीचं जे डेव्हलपमेंट आहे दोन फेजमध्ये झालं. पहिली गोष्ट जी ट्रेडिशनल आलं आणि नंतरचं मॉडर्न. ट्रेडिशनल 1970पर्यंत, आणि त्यानंतरचं जे आहे 1970च्या नंतर जे आले ते आलं मॉडर्न टेक्नॉलॉजीमध्ये. ट्रेडिशनल टेक्नॉलॉजी ही आंबवण्याच्या किंवा फर्मेंटेशन प्रिन्सिपल त्याच्यामध्ये वापरलं गेलं, आणि त्यासाठी फर्मेंटेड बॅक्टेरिया वापरले गेले, आणि हे जे आहेत त्याच्यापासून वेगवेगळे फर्मेंटेड फूड प्रोडक्ट्स बनवले गेले. नाव पहिलं जे आहे त्याच्यातलं डोसा, ढोकळा आणि इडली. द डोसा, idli and dokla, they are fermented products which are produced due to the activity of the bacteria, and they are fermented preparation of rice and black gram with airborne leuconostoc and streptococcus species of bacteria. The carbon dioxide produced during the fermentation causes puffing of the dough. ओके, पहिलं त्यामध्ये येतं डोसा, ढोकळा आणि इडली. आता हे फर्मेंटेड प्रोडक्ट्स आहेत आणि हे बॅक्टेरियाच्या ॲक्टिव्हिटीमुळे केले जातात, आणि हे जे फर्मेंटेड प्रिपरेशन्स आहेत ते तांदूळ आणि उडीद डाळ यापासून होतं, आणि त्यामध्ये जे एअरबॉर्न बॅक्टेरिया आहेत ते ल्युकोनॉस्टॅक आणि स्ट्रेप्टोकोकसची स्पीशीज असते. ओके, कार्बन डायऑक्साईड या फर्मेंटेशनच्या प्रोसेसमध्ये जो बनवला जातो त्यामुळे जे पीठ आहे ते राईज होतं किंवा पफ होतं किंवा वर येतं. ओके, नाव कॅन यू नेम द मायक्रो ऑर्गॅनिझम यूज्ड इन फर्मेंटेशन ऑफ ढोकळा. म्हणजे ढोकळा बनवण्यासाठी कुठला मायक्रो ऑर्गॅनिझम वापरला जातो. ओके, देन फाइंड द नेम्स ऑफ सम इडिबल मशरूम्स अँड पॉयझनस मशरूम्स. जे मशरूम्स आपण खातो त्यांची काहींची नावं तुम्ही सांगू शकता किंवा फाइंड आउट करायचं आहे, आणि
काही पॉयझनस मशरूम जे आपण खात नाही. आता नाव वी विल सी विथ द मायक्रोब्स ॲज द सोर्स ऑफ फूड. म्हणजे आपण मायक्रो ऑर्गॅनिझम्स कसं काय वापरून आपण जेवण बनवू शकतो, फूड प्रोडक्शनमध्ये वापरलं जातात ते आधी पाहिलं. आता मायक्रो ऑर्गॅनिझम्स सोर्स ऑफ फूड कसे आहेत ते आपण बघूया. Some microorganisms or their fruiting bodies, they are directly used as source of food as they are rich in vitamins and proteins, and the term SCP or the single cell protein denotes or shows the dead and dried cells of the microbes like the bacteria, algae, molds and yeast. काही मायक्रो ऑर्गॅनिझम किंवा त्यांच्या फ्रुटिंग बॉडी हे डायरेक्टली फूडचा सोर्स म्हणून वापरले जातात आणि हे जे आहे ते विटॅमिन्स आणि प्रोटीन्समध्ये रिच आहेत आणि त्यासाठी एक सिंगल सेल प्रोटीन किंवा SCP हा टर्म वापरला जातो, ज्याच्यामध्ये आपण डेड आणि ड्राईड सेल्स असतात मायक्रो ऑर्गॅनिझम्सचे, जसे बॅक्टेरिया, अल्गी, मोल्ड्स आणि ईस्टसाठी वापरलं. एकंदरीत एक टर्म हा आपण SCP वापरतो. आता सम मशरूम्स अँड ट्रफल्स दे आर डायरेक्टली यूज ॲज फूड अँड दे बिलॉंग टू द हायर फंजाय. They produce large fleshy fruiting bodies which are edible. These fruiting bodies are sugar free, fat free, but they are rich in proteins and vitamins and minerals and amino acids. The food in the fruiting body is low caloried. म्हणजे काही मशरूम्स आणि ट्रफल्स हे डायरेक्टली फूड म्हणून वापरले जातात. हे मशरूम्स आणि ट्रफल्स हायर फंजाईच्या ग्रुपमध्ये बिलॉंग करतात. ते मोठे फ्लेशी फ्रुटिंग बॉडीज तयार करतात जे आपण खाऊ शकतो. या फ्रुटिंग जे बॉडीज आहेत ते शुगर फ्री आहेत, फॅट फ्री आहेत, पण त्या प्रोटीन्स, विटॅमिन्स, मिनरल्स आणि ॲमिनो ॲसिड्समध्ये रिच आहेत आणि त्यांचं जे फ्रुटिंग बॉडीमधलं जे फूड आहे ते याच्यामध्ये लो कॅलरी असते. त्यामुळे ज्या लोकांना ब्लड प्रेशर आहे किंवा डायबिटीज आहे त्यांना पण हे खाता येतं. ओके, नाव द नेक्स्ट टॉपिक इज द dairy products. Now lactic acid bacteria, that is LAB, like the lactobacillus, they are added to milk and this ferments the lactose sugar of the milk into lactic acid, and the lactic acid causes the coagulation or partial digestion of the milk and protein casein. This now the milk is churned into curd, okay, yogurt and cheese. The starter or the inoculum used in the preparation of milk products usually contains millions of lactic acid bacteria. म्हणजे पहिलं जे डेअरी प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया, ज्याला LAB म्हणतो, ते मिल्कला ॲड केलं जातं. त्याचं एक्झाम्पल आहे लॅक्टोबॅसिलस. आता हे मिल्कमधली जी लॅक्टोज शुगर आहे तिचं रूपांतर लॅक्टिक ॲसिडमध्ये करतात. आता लॅक्टिक ॲसिडनी मिल्कचं जो प्रोटीन आहे ज्याला केसिन म्हणतो, मिल्कमध्ये एक प्रोटीन आहे ज्याला केसिन म्हणतो, त्याचं पार्शल डायजेशन करतं आणि त्यामुळे जो लॅक्टिक ॲसिड आहे तो त्या मिल्कला कॉग्युलेट करतो किंवा त्याचं दही बनवायला मदत करतो. अशा रीतीने मिल्कपासून कर्ड तयार होतं किंवा योगर्ट किंवा चीज बनवलं जातं. आता जे सुरुवातीला जे आपण विरजण लावतो किंवा स्टार्टर म्हणतो त्याला किंवा इनॅक्युलम आहे, हे मिल्कच्या प्रिपरेशनमध्ये वापरलं जातं आणि ॲक्च्युली यामध्ये या विरजणामध्ये मिलियन्स ऑफ लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया असतात. पहिलं आपण बघूया कर्ड. ओके, म्हणजेच आपलं दही. इंडियन कर्ड इज प्रिपेअर्ड बाय इनॉक्युलेटिंग मिल्क विथ लॅक्टोबॅसिलस ॲसिडोफिलिस. इट ऑल्सो चेक्स द ग्रोथ ऑफ डिझीज कॉझिंग मायक्रो ऑर्गॅनिझम्स. आता जे दही आहे तो मिल्कला लॅक्टोबॅसिलस ॲसिडोफिलसने इनॉक्युलेट किंवा मिक्स केलं जातं आणि त्यामुळे दही बनवलं जातं किंवा दही बनतं आणि हे जे आहे ते जे डिझीज कॉझिंग मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांची ग्रोथ पण चेक करतो. नाव द सेकंड वन इज योगर्ट. ओके, सो द स्पेलिंग HOGHURT and YOGORT, both are same. Now this yogurt is produced by curdling milk with the help of the Streptococcus thermophilus and Lactobacillus bulgaricus. ओके, म्हणजे योगर्ट जो दह्यासारखाच प्रकार आहे त्यामध्ये मिल्कचं कडलिंग होतं
आणि हे कडलिंग जे आहे ते स्ट्रेप्टोकोकस थर्मोफिलस आणि लॅक्टोबॅसिलस बल्गॅरिकस या 2 ऑर्गॅनिझम्सनी केलं जातं. देन बटर मिल्क. ओके, the acidulated liquid left after churning of butter from curd is called as buttermilk. बटरमिल्क म्हणजे ताक, म्हणजे जे ॲसिडिक लिक्विड जेव्हा आपण बटर बनवतो कर्डपासून म्हणजे दह्यापासून जेव्हा आपण लोणी बनवतो त्याचं जेव्हा आपण त्याला घुसळतो त्यावेळेला जे लिक्विड राहतं जे ॲसिड्युलेटेड आहे त्याला आपण ताक म्हणतो. Now the last part is the cheese. Now the milk is coagulated with lactic acid bacteria and the curd formed is filtered to separate the whey. And then the solid mass is then ripened with the growth of mold that develops the flavor in it. Different types of cheese are known by their characteristic texture, flavor and taste, which are developed by different specific microbes. The Roquefort and Camembert cheese, they are ripened by the blue-green mold Penicillium roqueforti and Penicillium camemberti respectively. The large holes in the Swiss cheese, they are developed due to the production of large amount of carbon dioxide by the bacteria known as Propionibacterium shermani. ओके, म्हणजे चीज जे आहे यामध्ये चीज बनवताना जे मिल्क आहे त्याला लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरियाबरोबर कॉग्युलेट केलं जातं आणि जे दही बनतं त्याला फिल्टर केलं जातं आणि त्याच्यापासून जे वे आहे म्हणजे जो पाणी बाजूला केलं जातं आणि जे दुसरं दूध आहे जे कॉग्युलेट झालं त्याला वे म्हणतो ते गोळा केलं जातं. आता हा सॉलिड जो मास आहे त्याच्याबरोबर मोल्डची ग्रोथ केली जाते. मोल्ड म्हणजेच फंगस किंवा मोल्ड हे एकाच टाईपच्या आहेत आणि त्यानंतर त्या प्रत्येक मोल्डच्यामुळे त्या चीजला एक त्या चीजी फ्लेवर येतो. डिफरंट व्हरायटीज चीजचे आपल्याला आज माहिती आहेत. त्या चीजचं कॅरेक्टरिस्टिक टेक्स्चर आहे, फ्लेवर आहे आणि टेस्ट आहे आणि हे डिफरंट स्पेसिफिक मायक्रो ऑर्गॅनिझम्स वापरून डेव्हलप केले जातात. एक रॉकीफोर्ट आणि दुसरं कॅमेम्बर चीज जे आहेत ते ब्लू ग्रीन मोल्डनी बनवले जातं. सो रॉकीफोर्ट चीज पेनिसिलियम रॉकीफॉर्टीनी बनवलं जातं आणि कॅमेम्बर चीज हे पेनिसिलियम कॅमेम्बर्टी या बॅक्टेरियानी मोल्डनी बनवलं जातं. स्विस जो चीज आहे त्याच्यामध्ये खूप लार्ज होल्स आहेत आणि हे जे लार्ज होल्स आहेत ते लार्ज अमाऊंट ऑफ कार्बन डायऑक्साईड जे आहेत त्याच्यामध्ये प्रोड्यूस केलं जातो आणि या कार्बन डायऑक्साईडच्या प्रोडक्शनसाठी जे बॅक्टेरिया वापरला जातो त्याला म्हणतात प्रोपिओनिबॅक्टेरियम शेरमनी. ओके, नाव with this we will stop and we will continue afterwards.